नमस्कार। आज आपण एक पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे ज्वारीच्या पिठाची आंबील। ज्वारीच्या पिठाची आंबील पिल्यामुळे उन्हाळ्याचा त्रास हा खूप प्रमाणामध्ये कमी होतो आणि ह्या आंबिलीमुळे आपल्या शरीरातली उष्णता पण खूप कमी होते। तर ही आंबील बनवण्यासाठी मी इथे मोठे 4 चमचे ज्वारीचे पीठ घेतलं होतं। हे पीठ एक रात्रभर ताकामध्ये भिजवून घेतलेलं आहे। कढईमध्ये 1 ग्लास पाणी तापायला ठेवले। पाणी तापल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे चवीपुरते मीठ। पाण्याला खळखळून उकळा येऊ द्यायचा आहे। उकळा आल्यानंतर तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे। तर आता आपण हे जे पीठ ज्वारीचं भिजून घेतलेलं आहे हे बेसनाप्रमाणे याच्यामध्ये हाटून घ्यायचे। गाठी बिलकुल होऊ द्यायच्या नाहीयेत। सुरुवातीला जरी हे आंबील तुम्हाला पातळ वाटत असेल तर याला 5 मिनिटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे। शिजल्याच्या नंतर हे खूप घट्ट होतं, तर याला सतत ढवळून शिजून घ्यायचे 5 मिनिटाकरता। तर बघा आता 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपलं आंबील हे शिजलेलं आहे। याच्यामध्ये एकही गाठ झालेली नाहीये। आता गॅस बंद करायचा आहे। तर आता आंबीलची कढई आपण बाजूला ठेवली। आता एका पातेल्यामध्ये 1 उबळी तेल टाकलेलं आहे। त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे तेल तापल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे अर्धा चमचा जिरे। जिरे छान तडतडल्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण आणि 1 बारीक कट केलेली हिरवी मिरची। हिरवी मिरची आणि लसूण छान तळून घ्यायचं आहे। तळल्याच्यानंतर तुम्हाला जेवढी आंबील बनवायची आहे तेवढे याच्यामध्ये पाणी टाकायचे। मी 1 ग्लास आंबील बनवणार आहे, त्याच्यासाठी मी इथे 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि चवीपुरते मीठ टाकायचे। थोडंसं मीठ कमीच टाका, म्हणजे आपण आंबील बनवते वेळी पण त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळं याच्यामध्ये मीठ कमी टाकायचे आणि याला उकळी आणून घ्यायची। वरून थोडीशी हिरवी कोथिंबीर। तर आता याला उकळी आलेली आहे। आता गॅस बंद करायचा आहे। तर बघा आता आंबील बनवण्यासाठी सगळं साहित्य आपलं रेडी आहे। तर मग अशा आपण जे आंबील शिजून घेतलेलं होतं हे आंबील आता या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकायचे। शिजवलेला आंबील तुम्ही थंड करून फ्रीजमध्ये ठेवून अशा पद्धतीने आंबील पिण्याचा आनंद कधी पण घेऊ शकता। तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे। तर बघा तयार आहे आपलं उन्हाळा स्पेशल ज्वारीच्या पिठाचा आंबील। माझी ही रेसिपी घरी नक्की एकदा ट्राय करा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा। आता हे तयार आंबील एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया। तर तयार आंबील एका बाउलमध्ये मी काढून घेतलेला आहे। तर अशा साध्या सोप्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं ज्वारीच्या पिठाचा आंबील तयार आहे। अशा साध्या व सोप्या रेसिपीज बघण्यासाठी विद्याच रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।